आहे, आपल्यासाठी घेऊन आलेत स्वाद मिरची महोत्सव 2022। मिरची फक्त 190 रुपये किलो। महाराष्ट्रात कुठेही घरपोच मसाले आणि चटणीसाठी एक वेळ अवश्य भेट द्या। स्वाद मसाले कराड तासगाव रोड पलूस आणि गांधी विद्यालय शेजारी विटा। संपर्क 75-30-98-66-66 आणि 75-30-80-66-66। नमस्कार, मी नूतन। आपण पाहताय पलूस न्यूज एक्सप्रेस। पाहुयात आजची महत्त्वाची बातमी विस्ताराने। भिलवडीतील प्रमुख बाजारपेठेमध्ये मुख्य रस्त्यालगत असलेल्या भिलवडी पोलीस ठाण्याच्या पासून अगदी हाकेच्या अंतरावर असलेल्या महेश शेटे यांच्या मालकीच्या राजवस्त्रम या कापड दुकानामध्ये रविवारी रात्री अज्ञात चोरट्यांनी चोरी करून 5,13,000 रुपयांचा मुद्देमाल लंपास केला आहे। नेहमीप्रमाणे महेश शेटे हे रात्रीच्या सुमारास दुकान बंद करून घरी गेले। रविवारी रात्री वादळी वाऱ्यासह पाऊस सुरू होता, त्यामुळे भिलवडी परिसरातील वीज पुरवठा खंडित झाला होता। याचाच फायदा घेत अज्ञात चोरट्यांनी राजवस्त्रम या कापड दुकानाच्या शटरच्या लॉक पट्ट्या ग्राइंडरच्या सहाय्याने कापून दुकानामध्ये प्रवेश केला। दुकानातील सीसीटीव्ही कॅमेरे आपण दिसणार नाही अशा पद्धतीने उलटे केले, त्याचबरोबर सीसीटीव्ही फुटेज हार्ड डिस्क काढून घेतली। यावेळी चोरट्यांनी दुकानाच्या गल्ल्यावरही हात साफ करून सुमारे 60,000 रोकड पळवून नेली। बॉक्समधील साड्या काढून ते बॉक्स त्या ठिकाणी मोकळे ठेवल्याचेही दिसून आले। सोमवारी सकाळी दुकान उघडण्यासाठी आल्यानंतर शटरच्या लॉक पट्ट्या कापल्या असल्याचे निदर्शनास आल्यानंतर शेटे यांनी तत्काळ भिलवडी पोलिसांशी संपर्क साधून याबाबत माहिती दिली। भिलवडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलास कोडक यांनी तात्काळ घटनास्थळी भेट देऊन परिस्थितीची पाहणी केली। यावेळी काही रिकामी पोती चोरट्यांनी दुकानामध्येच विसरल्याचे निदर्शनास आले। शेटे यांनी दुकानातील 5,13,000 रुपये किमतीचा मुद्देमाल चोरीला गेला असल्याचा अंदाज व्यक्त केला आहे। भिलवडी बाजारपेठेमध्ये वारंवार होत असलेल्या चोरीच्या घटनांमुळे भिलवडी येथील व्यावसायिकांमध्ये घबराटेचे वातावरण निर्माण झाले आहे। भिलवडी पोलीस ठाणे अंतर्गत आजपर्यंत झालेल्या चोरीच्या घटनांमधील बहुतांश चोरी प्रकरणाचा छडा लावण्यात पोलीस प्रशासनाला अपयश आले आहे, त्यामुळे पोलीस प्रशासनाने सतर्क दाखवून अज्ञात चोरट्यांना तातडीने जरबंद करून यांच्यावर योग्य ती कारवाई करावी अशी मागणी व्यापारी वर्गासह नागरिकांमधून जोर धरू लागली आहे। चोरी झालेली आहे, बऱ्यापैकी साड्या आणि तुम्ही हे बघू शकता, हे सगळे मोकळे बॉक्स आहेत। साडी आणि इकडचं सीआरएमचं मटेरियल, ड्रेस मटेरियल अशी चोरी झालेली आहे। साधारणपणे आमच्या अंदाजाने 4-5 लाख रुपयाच्या दरम्यान संपूर्ण माल गेलेला आहे। आणि याचं कोणत्या पद्धतीने चोरी झाली? चोरी शटर तोडलेलं आहे, बाहेरनं कुलूप तोडून कटरनं हे शटर तोडलेलं आहे आणि आत प्रवेश केलेला आहे। सीसीटीव्ही आहेत ना तुमच्या दुकानात? सीसीटीव्ही आहे आणि सीसीटीव्हीची फुटेज मशीन सीसीटीव्हीचे सगळं चोरलं गेलेलं आहे। कोरोना आणि महापुरामुळे कंबड मोडलेल्या आमच्या व्यापाऱ्यांना आता चोरीच्या प्रकाराला सुद्धा सामोरं जावं लागते। महिन्याभरामध्ये ही दुसरी चोरी आहे। परवाच आमच्या व्यापारी संघटनेने हजारांच्या दुकानाची चोरी झाली, त्या संदर्भामध्ये पोलिसांना निवेदन दिलं होतं, त्याचा अजून छडा लागला नाही। काही मला वाटतं एक वर्षापूर्वी पोतदारांच्या दुकानामध्ये धाडसी चोरी झालेली होती, मला वाटते 10-15-20 लाखाचं सोनं सुद्धा चोरलं गेलं होतं, त्याचा सुद्धा अजून छडा लागला नाही। व्यापाऱ्यांच्या वतीनं विनंती आहे, या मुख्य बाजारपेठेत जर चोरी होत असेल तर खऱ्या अर्थाने पोलीस ठाण्याचं दुर्दैव आहे। जर या चोरीचा छडा लागला तर आत्ता रमेश पाटलांनी सांगितल्याप्रमाणे मोठं आंदोलन या निमित्ताने छेडलं जाईल। आणि जर चोरीचा जर तुम्ही योग्य तपास लावला तर व्यापारी संघटनेच्या वतीने आम्ही पोलीस स्टेशनचा यथोचित गौरवसुद्धा करू। विनंती आहे, आम्हाला कोडक साहेबांच्याबद्दल पोलिसांच्याबद्दल प्रचंड आदर आहे आणि विश्वाससुद्धा आहे, तो विश्वास या चोरीचा छडा लावून आणखी वाढवावा अशी विनंती आम्ही या निमित्ताने करतो। आणि लवकरात लवकर आता रविवारचा बाजार होता, दर रविवारी आम्ही माईकवरून अनाऊन्स करून सुद्धा 2-3 मोबाईल चोरले जातात। काल आमच्या व्यापाऱ्याचा एका गाडीचा मला वाटतं बॅटरीसुद्धा चोरून नेली, रविवारीच चोरी होतात, यातासुद्धा या आमच्या प्रशासनानं पोलिसांना योग्य त्याची जाणीव ठेवावी आणि त्या संदर्भामध्ये आपण या संदर्भात योग्य ती कारवाई करावी अशी विनंती आहे। अशाच ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा पलूस न्यूज एक्सप्रेस। लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा पलूस न्यूज एक्सप्रेस।